आज माझ्या बॅकयार्डमध्ये साठलेल्या स्नोकडे पाहताना मनात एक विचार आला, इतका सुंदर बर्फ आहे तर याच्यापासून महादेवाची पिंड तयार केली तर. अँड इन दॅट क्वाईट मोमेंट इट फेल लाईक अ लिटल मिरॅकल वेटिंग टू हॅपन. आज महाशिवरात्रीचा पवित्र दिवस. भारतापासून दूर असलो तरी आपल्या सणांशी असलेले कनेक्शन अजूनही मनाला खूप जवळचं वाटतं. लिव्हिंग अवे फ्रॉम होम मेक्स इवन द स्मॉलेस्ट सेलिब्रेशन फील इनक्रेडिबल स्पेशल. मी पॅटी डोअर उघडलं आणि थंड हवा जाणवली. सूर्याची किरणं स्नोवर पडताना खूप सुंदर चमकत होती. द सनलाईट रिफ्लेक्टिंग ऑन द स्नो मेड द होल बॅकयार्ड ग्लो लाईक मॅजिक. मी हळूहळू स्नो हातात घेऊन पिंड तयार करत होते. हात थोडे थंड झाले, पण मनात एक अनोखी उत्सुकता आणि आनंद होता. ईच टच ऑफ द स्नो फेल्ट मॅजिकल. थोडे थांबले, हात थोडे गोठलेले, पण मनात ऊब आणि शांती होती. जणू काळ थांबलं होतं. इवन द स्मॉलेस्ट मोमेंट फेल लाईक अ ट्रूली डिवाइन एक्सपिरियन्स. पिंड तयार करताना मी हळूहळू गोल आकार दिला. प्रत्येक स्पर्शात महादेवाची उपस्थिती जाणवत होती. थोडा स्नो हातात घेतला, थोडा प्लेटमध्ये ठेवला आणि प्रत्येक वेळी थोडासा आकार देताना मन शांत होत होतं. इवन अ स्मॉल ॲक्ट लाईक दिस फेल डिवाइनली प्युअर अँड ब्लेस्ड. झाल्यावर मी ती घरात ठेवून शांतपणे पूजा केली. प्रथम पाणी अर्पण केले, मग दूध वाहिले, तांदूळ अर्पण करून हळद कुंकू लावलं. द कोल्ड एअर वॉज फ्रीजिंग माय हँड्स बट माय हार्ट फेल्ट कम्प्लिटली वार्म अँड पीसफुल. त्या क्षणी एक गोष्ट स्पष्ट झाली. भक्ती करण्यासाठी मोठं मंदिर किंवा परफेक्ट सेटअप लागत नाही. वेन डिवोशन कम्स फ्रॉम द हर्ट, इवन अ टायनी इफर्ट्स फील्स ट्रूली डिवाइन. पिंडीसमोर थोडा वेळ बसून राहिले. इट फील लाईक द होल नेचर वॉज ब्लेसिंग मी सायलेंटली. आजच्या छोट्या पण अर्थपूर्ण पूजेमुळे मन खूप भरून आलं. बिंग फार फ्रॉम इंडिया, मोमेंट्स लाईक दिस कीप्स अवर ट्रेडिशन्स अँड हर्ट्स अलाइव्ह. माझ्या मनात जाणीव आली की भक्ती ही मनातून सुरू होते आणि मनापासून केल्यास ती सर्वत्र पोहोचते. लिटल एफर्ट्स मेड विथ लव्ह अँड डिवोशन कॅन क्रिएट अ फिलिंग ऑफ डिव्हिनिटी एनिवेअर. आजच्या या अनुभवामुळे मनात अशी भावना निर्माण झाली, जिथे भक्ती आहे तिथे दिव्यता आहे. घरात केलेली ही साधी पूजा, थोडा वेळ, पण ती खूप पवित्र आणि अर्थपूर्ण वाटत होती. महादेवांची कृपा सगळ्यांवर सदैव राहो हीच प्रार्थना. हर हर महादेव.